उपवासाचे गुळ शेंगदाणे लाडू बनवण्यासाठी मी इथे 1 कप शेंगदाणे घेतलेत आणि ते खमंग एकदम भाजून त्याची सालं काढून घेतली आहेत। तेवढंच मी गूळ घेतले, म्हणजे 1 कप शेंगदाण्यासाठी 1 कप गूळ घेतले। हे आता जे गूळ आहे ना हे कोरडं आहे, त्यामुळे मी 1 कप घेतले। तुमच्याकडचं गूळ जर थोडंसं ओलसर असेल तर तुम्ही पाऊण कप गूळ घेतलं तरी देखील चालतं। आणि हे शेंगदाणे घेताना थोडेसे आपण स्पेअरमध्ये शेंगदाणे ठेवून द्यायचे, 1-2-3 चमचे, कारण कधी कधी काय होतं मिश्रण जास्त ओलसर होतं, मग त्यावेळेला तुम्ही हे शेंगदाणे कूट करून त्यात घालू शकता। कसं होतं की आपल्या घरात बरीच एजेड माणसं असतात किंवा एकदम छोटी मुलं असतात, त्यांना अख्ख्या शेंगदाण्याचे लाडू आपण जे बनवतो ते खाता येत नाही। या अगोदर मी अख्ख्या शेंगदाण्याचे पण लाडू झटपट कसे बनवायचे ते दाखवलेलेच आहेत। मग त्यांना कसं आपल्याला लाडू फोडून द्यावा लागतो, तर त्यांच्यासाठी तर हे लाडू अतिशय उत्तम आहेत, कारण मग त्यांना फोडाय बिडायचं टेन्शनच नाही। एक लाडू घेतला आणि डायरेक्ट खाल्ला, आणि त्यांना पण खूप आनंद होतो की त्यांच्यासाठी काहीतरी असं वेगळं आपण बनवलं आहे, म्हणून ही खास रेसिपी आपण बनवतोय। आता आपण काय करायचं आहे की हे आता दोन्ही जे आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यात घेणार आहोत। मिक्सरचं भांडं आपण एकदम कोरडं करून घ्यायचं आहे आणि त्यात आता हे शेंगदाणे घालूया। अर्धे अर्धे घालते मी आणि गूळ घालूया। मोठं मिक्सरचं भांडं घेतलं तरी देखील चालतं, आपण अर्ध लावून घेऊया। आणि हे लावताना कसं करायचं आहे की मिक्सर बंद सुरू करत मिक्स करायचं। आपल्याला एकदम बारीक पूड करायची नाही आहे, तर थोडंसं त्याच्यात दाणे राहिले पाहिजेत, म्हणजे एकदम जराशे राहिले पाहिजेत, म्हणजे खायला पण खूप मजा येते। तर आता हे मी मिक्सरला फिरवून घेते। मिक्सरला फिरवून आता हे मिश्रण माझं तयार आहे। छान एकदम ओलसर झालं आहे हे, आणि गूळ शेंगदाणे एकत्र लावल्यामुळे छान एकजीव पण होतात ते। आता तुमच्याकडचा गूळ कसा आहे त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण ठरतं। हे आता एकाच एक लागलं मला। हे पहा कसं छान एकदम हे तयार झाले। आता झटपट हे लाडू आपले तयार होतात। आता हे आपल्याला जी साईज पाहिजे ना त्या साईजमध्ये हे लाडू आपण वळून घ्यायचे। असे लाडू दिले तर घरातले सगळे एकदम खुश होऊन जातात, काही टेन्शनच नाही, पटापट लाडू संपतो हा। फक्त शेंगदाणा छान एकदम खमंग भाजून घ्यायचा। हा पहा कसा मस्त एकदम लाडू तयार झालाय हा। असे आता हे सगळे लाडू मी बनवून घेते। आपल्याला हवं तेव्हा आपण हे लाडू बनवू शकतो। एवढ्या प्रमाणात आपले बरोबर हे 9 लाडू तयार झाले आहेत। छान असे गोल मटोल मऊसूत लाडू आपले तयार आहेत। आता घरातल्यांना तुम्ही पण हे लाडू बनवा आणि घरातल्या सर्वांना खुश करा। आणि उपवास असो नसो हे लाडू तर एकदा बनल्यानंतर तुमच्या घरात नेहमीच बनतील याची मला खात्री आहे। व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।